नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुम्हाला मालवणी समारंभात बनवली जाणारी पांढऱ्या वाटाण्याची उसळ याचा व्हिडिओ दाखवणार आहोत. उद्या मी पांढऱ्या वाटाण्याची उसळ करणार आहे. त्याच्यासाठी मी हे वाटाणे भिजत घालते आता. म्हणजे आता उद्या करायचे आहेत ना हे वाटाणे. जरा म्हणजे हिरव्या वाटाण्यापेक्षा ह्याला जास्त वेळ लागतो भिजायला, म्हणून मी जरा लवकर घालणार. मी चांगले आता 8 वाजता घातले आहेत, म्हणजे उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत त्याला 12 तास होतील, म्हणजे ते चांगले भिजतील. आणि काय करायचं आहे, हे भिजत घालताना आतमध्ये मी 1 चमचाभर मीठ घालणार आहे. हे त्याच्यामुळे स्वतः काय होतात, चांगले मग भिजतात. आणि मग कुकर लावून आपण ते उकडून घेणार आहोत. हे बघा, भरपूर पाणी घालायचं वाटाण्यामध्ये. आणि मी मीठ घातलं 1 चमचाभर. हे चांगले फुगून येतील उद्या सकाळपर्यंत, म्हणजे 12 तास चांगले भिजतील. हे हिरव्या वाटाणे पटकन भिजतात, पण जरा पांढऱ्या वाटाणे भिजायला थोडे वेळ लागतो त्याला. मग ह्याला आपण उद्या सकाळी जेव्हा करायचं असेल याच्या आधी आपण त्याला काय ना 5-6 शिट्या करून घ्यायच्या कुकरच्या आणि नंतर मग भाजी ही उसळ फोडणीला घालायची. हे बघा, पांढरे वाटाणे उकडून घेतले आहेत. ह्याला मी 8 शिट्या केल्या. काय कोणाच टाकून हल्लीचे पांढरे वाटाणे उघडत नाही, पण हे चांगले त्याच्यात बरे उकडले आहेत बघा 8 शिट्या केल्यानंतर. तर हे वाटाणे नंतर मी एक बटाटी म्हणजे मध्यम आकाराचे बटाट्याचे तुकडे करून घेतले आहेत. आणि हा टोमॅटो, कांदा आणि काय 2 बारके कांदे घेतले आहेत आणि 1च टोमॅटो घेतला आहे. आणि हा फोडणीसाठी आमचा मालवणी मसाला, मीठ, तेल आणि आलं लसूणची पेस्ट. तर मी आता टोप तापत ठेवलं आहे, गॅस मोठा करते हां. आणि याच्यामध्ये तेल घालते, चांगले 3 चमचे तेल घालते, कारण आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो जरा त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. वाटप घालणार आहे मी, तरीसुद्धा हे करणार आहे, जरासं कांदा आणि टोमॅटो परतून घेणार आहे. तर हे चांगलं तापलं की आपण त्याची फोडणी करूया. पांढऱ्या वाटाण्याची उसळ करायची आहे. तेल तापत ठेवलं बघा, तेल आता तापलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो घालते आणि चांगलं परतून घेते तेलामध्ये कांदा टोमॅटो. आणि नेहमीप्रमाणे मग मीठ टाकून जरा त्याला मऊ व्हायला द्यायचं. टोमॅटो आणि कांदा चांगला असा परतून घ्यायचा तेलामध्ये. आणि बाकीचे मसाले आणि आलं लसूण पेस्ट आपण नंतर घालायचे. पहिल्यांदा कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झाला पाहिजे. मग आता मी 1 चमचा मीठ घालते. मग नंतर आपण मसाला ज्या उसळ करणार ना, त्या थोडं मीठ कमी घालायचा आणि ह्याला लावून घ्यायचे. आणि जरा कमी गॅस ठेवून मीडियमवर ठेवते, नाही तर काय होईल, कांदा जळेल ना, म्हणून मी ह्याच्यावर झाकण ठेवते. कमी ठेवलं आहे झाकण. आपण 2 मिनटं वाट बघूया कमी हे मऊ होण्यासाठी टोमॅटो आणि कांदा. बघूया आपण आता. थोडा मऊ होत आला आहे. आता मी जास्त वेळ का शिजवणार नाही माहिती आहे, बटाटीबरोबर शिजणार ना कांदा टोमॅटो, त्याच्यासाठी. आता याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. पूर्वी समारंभाला जेव्हा करायचे उसळ ना, तेव्हा काय आलं लसूण वगैरे नव्हती, पण वाटपात लसूण वगैरे घालायचे आणि भाजकं वाटप करायचे. आता आपल्याकडे उपलब्ध आहे आणि आलं लसूण कुठचं आपलं जेवण टेस्टी जास्त होतं ना, म्हणून आपण आलं लसूण वापरतो. आता हे आलं लसूण टाकल्यानंतर जरा परतून घेऊया जरा वेळ. आणि किंचित थोडी पाव चमचा आपण हळद घालूया. आणि आपला मालवणी मसाला चवीनुसार मी छोटे छोटे 3 चमचे घालणार आहे. तिखट व्हायला पाहिजे, कारण हे पांढरे वाटाणे ना जरा उग्र असतात त्याच्यामुळे. आता मी बटाटे घालते. आता हे वाटाणे मी उकडून घेतले आहेत ना, ते थोड्या वेळाने घालणार आहे. जरा बटाट्यांना चांगला कड आला ना की नाही घालणार आहे. तर त्याच्यातलं थोडंसं पण पाणी घालूया, जास्त पातळ व्हायला नको म्हणून थोडंसं पाणी घालते. आणि दुसरं पाणी 1 ग्लासभर घालते. मी ग्लासभर पाणी घातलं याच्यामध्ये. आता थोडीशी बटाटी थोडीशीच शिजू दे, नंतर आपण त्याच्यामध्ये वाटाणे मी घालूया. आता तो झाकण ठेवून वर बटाटी शिजवून घेऊया. 2 मिनटं झाली आहे बघा.
पाणी पण कमी झालं आहे. आता मी हे वाटाणे उकडून घेतले होते ना, ते जरा याच्यात घालते. वाटण्यांना किती शिट्ट्या केल्या आहेत? 8 शिट्ट्या केल्या. हे बघा, अजून याच्यामध्ये वाटप घातलं नाही आहे, आता वाटप घालणार आहे. हे आपलं मालवणी भाजकं वाटप ना? भाजकं वाटप. बघा, या वाटपाची लिंक कशी केली याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तर ते तुम्ही बघून घ्या. आपल्याला भाजी जशी पातळ हवी, घट्ट हवी, त्याप्रमाणे आपण काय करायचं, वाटप घालायचं. आता मी याच्यामध्ये 2 चमचे वाटप घातले. थोडं पाणी घालते आता, म्हणजे ती अजून बटाटे शिजायची आहे ना. कोकणामध्ये प्रत्येक समारंभात हमखास केला जाणारा हा प्रकार आहे. पण ती एवढी पातळ करत नाही. म्हणजे पूजेला किंवा लग्न समारंभाला भाजी करतात ना, ही एवढी पातळ करत नाही. ही कसं आपण घरात भाकरी चपाती खातो त्याच्याबरोबर, म्हणून पातळ केली आहे. ती एकदम घट्ट असते. वाटप जास्त घालतात आतमध्ये. आणि जेवढे वाटाणे, समजा 2 किलो वाटाण्याची भाजी असेल तर 2 किलो बटाटी, आणि त्याला जवळजवळ 4-5 नारळ, अर्धा किलो सुकं खोबरं असं वाटप करतात. समजा त्यामुळे ती घट्ट होते एकदम. भरपूर ही चटणी आहे ना, ती भरपूर असते त्याला. तर आता मी याच्यामध्ये पाणी घातले. आता मी आणखीन परत 5 मिनटंही शिजवून घेणार आहे, कारण बटाटे अजून शिजायची आहे. बघा, पण मी बटाटे बघितली, थोडी अजून बटाटे शिजायला हवी आहे. तर मी आता ही ह्याच्यावर गॅस फुलच आहे. अजून मी 5 मिनटं झाकण ठेवून चांगली ही भाजी शिजवून घेते. 5 मिनटं झाली आहेत. आता आपण बघूया आपली उसळ तयार झाली का. बघा, सुंदर असा सुवास पण येतोय एक पांढऱ्या वाटण्याच्या उसळीचा. आता याच्यापेक्षा आपल्याला घट्ट नाही करायची आहे ना, म्हणून एवढी बस झाली. बटाटी पण चांगली शिजली आहे. मीठ वगैरे सगळं वासावरूनच कळतं आहे. मीठ याला चांगलं लागलं आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते आता, कारण बस झालं आपल्या एवढीच आम्हाला पातळ हवी आहे. आमचं ही चपातीवर खायची आहे म्हणून. तर आपली आता ही पांढऱ्या वाटाण्याची उसळ तयार झाली आहे खाण्यासाठी. तर मित्रांनो, अस्सल कोकणी गरमागरम अशी पांढऱ्या वाटाण्याची उसळ ही तयार झालेली आहे. तर ही उसळ तुम्ही नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवर इतरही व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.